हॅलो नमस्कार. मी रोहिणी एक गृहिणी या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आणि प्रथमतः देवाचे आभार मानूयात की त्याने आजचा सुंदर सकाळ आपल्या आयुष्याशी जोडला आहे. आणि आज आहे 18 तारीख आणि आज आपण जाणार आहोत बाहेर फिरायला. आपण म्हणजे मी जाणार आहे आणि तुम्ही माझ्यासोबत व्हिडिओ ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. रोज रोज मुलं घरामध्ये असतात, शाळा घर आणि मग त्यामध्ये त्यांची चिडचिड होते खूप आणि बोर होऊन जातात मुलं अशा वेळेस. मग थोडंसं बाहेर नेलं त्यांनी, थोडंसं फिरून आणलं आणि तर त्यांचं माइंडही फ्रेश होतं आणि आपल्यालाही त्यांच्यासोबत थोडंसं टाईम स्पेंड करता येतो. तर चला बघूयात. ब्लॉग कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग. हा यार छोटं कसं किती आहे आणखी काय काय म्हटलं का तोंडाला कलर आहे ना लो ऑरेंज. ओय हो बघ ना मासा ऑरेंज कलरचा काळा. किती प्रकार असतात माशाचे? हे इकडं मम्मी असे लांब लांब आहे ना ते डॉल्फिन आहे. ऑरेंज कलर आहे. ए लाडू ऑरेंज कलर. ऑरेंज मम्मी इथं ब्लॅक आहे.